सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने सलग दुसऱ्या वर्षी आपल्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांसाठी एक दिवस बांधावर हा उपक्रम राबविला। पहिल्याच दिवशी याला भरभरून प्रतिसाद लाभला। पेडवे येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुलांनी केवळ शेतीच्या बांधावर उभे न राहता प्रत्यक्षात भात लावणी करीत शेतीचे घडे गिरवले। पहिल्याच वर्षी या उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभला, तसेच सर्व स्तरावर उपक्रमाचे स्वागत कौतुक झाले। त्यामुळे यावर्षी याला व्यापक स्वरूप देऊन 9 व 10 जुलै रोजी हा उपक्रम राबवण्याचे नियोजन करण्यात आले आहे। जिल्हास्तरीय पदाधिकारी व अधिकारी यांना यासाठी शाळेचे वाटप करण्यात आले होते, त्यानुसार हा उपक्रम पार पाडत आहे। यावेळी ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर रणदिवे जिल्हास्तरीय अधिकारी म्हणून उपस्थित होते। यावेळी त्यांनी आपल्या विभागातील कर्मचाऱ्यांना सुद्धा या उपक्रमात सहभागी करून घेतले होते। सरपंच सुभाष दळवी, केंद्रप्रमुख आनंद धुत्रे, मुख्याध्यापक सौ दाभोसकर, ग्रामसेवक श्री तांबे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी मुले व कर्मचारी उपस्थित होते।